चला चलो थँक्यू. नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललोय सिद्धिविनायक मंदिरात गणपतीच्या दर्शनाला दादरला. चला घे, उचल तिला. तू उचल. मी घेतो. मी घेतो. टॅक्सीवाला भेटेल कुठं? कृषिका झोपली आहे. आई उठली. ए गुड मॉर्निंग. ए झोपा झोपा. झोप झोप झोप. अरे असं कधी काय करणार नाही. तिथं ते हे घ्या. अरे झोपा. लावलाय. झोप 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 झोप. पाठी नाही घेत का असं कुठं गेलं ते? एक्स्ट्रा हा घेते. कोणाला बरोबर नाही कधी हक्की सांगता येत नाही. हॅलो हॅलो. झोपा झोप. गाई गाई. अरे बाप जबरदस्तीने झोपवतो. झोप. झोपा. टाकतो त्याच्यामध्ये. त्याची लाईट आहे ना जरा भुरकट पेटते. यो इगोआना. राम करू पॉज आपण. कृषिका वहिनी चलो आता निघूया इकडनं. चला आईच्या गावात थांबा. पाय पडशील. काय पाय पडशील. नाही हा कृषिका चलो आता आपण निघालोय. थांब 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 घाई नको करू. खाली पाय बघ. कुत्रे मेले कुठं पण हागून ठेवतात. विडिओ गेला टॅक्सी आणायला. टॅक्सी येत आहेत. ओके चलो गणपती बाप्पा मोरया. आपण डोक्याला लागलं ना असं बस व्यवस्थित. तू चालवते गाडी येईल तुला. कशी बसली आहे कृषिका. होय कृषिका. ए ते बघ पप्पा बघ काय करतात. होय होय ते बघ. हॅलो. पाऊस गेला. पाऊस थांबलाय पण आता काय माहिती काय करतो. रंग तर दिसतात पावसाचा. त्या दिवशी कुठे इथं थांबवलेला तुला. हा 20ला. हो तेच 20ला नको घेऊ. काय ठीक आहे चल. पोचलोय सिद्धिविनायकला. वहिनींचा पण ब्लॉग चालू आहे. फायनली सिद्धिविनायकला पोचलोय. चलो हे बघा दुर्गेशला आलोय म्हणून. एक मिनिट मी कॉल करतो. वहिनी हे पकडा. फोन करतो. तू करतो. माझा फोन घेतला की वहिनी आहे इकडं. थांबू नका. सिद्धिविनायक मंदिर मुंबईचं आराध्य दैवत. नाही काय चला चलो थँक्यू. मला सांगितलं असतं तर मी केलं असतं एवढा. मी होतो ना इकडे. दादा आपल्या व्हिडिओज रोज पाहतात. चला थँक्यू. खूप छान. नक्की खूप छान दर्शन झालेलं आहे असं.
सिद्धिविनायकाचं आपल्या. हां तर आता हनुमानाचं पण दर्शन झालेलं आहे. अजून एक दादा. थँक्यू या वहिनी या, तुम्ही या ना. चलो निघूया मग जाऊया. चलो खूप छान दर्शन झालेलं आहे सिद्धिविनायकाचं. कधी भेटला नाही. एक मिनटं असं थांबा. असं या अगोदर पहिले कधी असं एवढं भारी दर्शन झालं नव्हतं बाप्पाचं. छान दर्शन भेटलं आम्हाला. दादा तुमची काय प्रतिक्रिया आहे? थोडं जवळून दर्शन भेटलं, थोडं छान वाटलं. एवढ्या वर्षात कधी झालं नव्हतं ते आता झालं. कदाचित बाप्पाची पण आपली इच्छा असावी की आपण एवढं चांगलं आपल्या दर्शन मिळालं तर खूप बरं वाटतंय की बाप्पाचं दर्शन तर झालं पण प्रसाद नाही घेतला. आता प्रसाद घ्यायला चाललो आहे. चले हे बघ लाडू घेऊन झालेला आहे प्रसाद. माझे खूप फेवरेट आहेत. वहिनींचे फेवरेट आहेत लाडू. चलो आता निघूया इकडनं. 2 मिनिटं थांब. पिशवी आतमध्ये ती काढते आज भरते. चालेल हा यांचे घे सर्वांनी. तर नाश्ता करायला हॉटेलमध्ये आलोय. इथे बसायचं. हॅलो दरवाजा बंद कर. बघा गेला आत. हा गेला ना. थँक्यू सो मच. आपल्या सबस्क्रायबर भेटले कसे वाटतं? थँक्यू. तुम्ही नक्की सबस्क्राईब करा त्यांना. थँक्यू. नो प्रॉब्लेम. इथे आमचं जेवण चालू आहे आणि इथे कृषिकाचं जेवण चालू आहे. बरोबर तुझा तोंड बघा कसं. अरे वा. जेवण झालेलं आहे. आता निघूया थोड्या. कृषिकाचं चालू आहे. आमचं झालं जेवण, अजून हिजं होतोयच. मारून थोडून खायला बरं होतं तिला. चला हे बस पटकन चल. चलो खूप छान दर्शन झालं. सर्व जेवणही मस्त होतं. आता जाऊया घरी. आता घरी जाऊ. पहिली बार लाईफ में ऐसे दर्शन. हो फर्स्ट टाइमच असं एवढं भारी दर्शन झालं असेल. काय टिकू फायनली चुनाभट्टीमध्ये आलेलो आहे. मी घे तिला तोंड आलेला बाहेर. म्हटलं बघ मी बाहेर जाते तू पण जा बाहेर. घरी आलेलो आहे. फायनली घरी आलोय. तर हा ब्लॉग दादाला जेवण थोडंसं आता गाडीमध्ये थोडंसं मळमळल्यासारखं होतंय. तर आता घरी आलो. दादा आराम कर. चलो तर हा ब्लॉग इथे सेंड करायचा आहे ना. हा ब्लॉग इथे सेंड करूया आपण. ठीक आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. दादा आता सध्या बोलण्याच्या मनस्थितीत नाही तरी ठीक आहे मी एंड करतो ब्लॉगचा. चलो जे नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ओके, आणि असंच व्हिडिओला सपोर्ट कायम ठेवा.